आजपासून साधारण 30 वर्षे आधीचा तो काळ. संगमेश्वर पासून अगदी आजूबाजूच्या गावांसाठी हे गाव एक महत्वाचे ठिकाण होते. कारण आजूबाजूच्या गावांमध्ये सध्या जो प्रगत झालेला भाग बघतो ना, तो तेवढासा प्रगत नव्हताच. त्यामुळे त्या टाइमाला या गावाला खूप महत्व होतं. स्थानिक लोकांकडून समजतं की गावात पूर्वी खूप शेती केली जायची. अगदी या वर्षापासून पुढच्या वर्षापर्यंत शेती उरून पुरायची. मुबलक धान्य साठा असल्याने गावातील लोक खूप सुखी आणि चांगले जीवन जगत होते. या गावातून पुढे जाणारी ही शास्त्री नदी अगदी बारमाही वाहते. या नदीच्या काठावर वसलेल्या लोकांना आजही वरदान ठरते. त्यामुळे तिथली शेती हा खूप मुख्य आणि मोठा घटक होता. पूर्वी इथे मोठा बाजार सुद्धा भरायचा आणि मुख्यत्वे याचा फायदा अगदी जाकादेवीपासून संगमेश्वर पर्यंत असणाऱ्या गावातील लोकांना व्हायचा. हे ठिकाण महत्वाचे याचसाठी होतं कारण या नदीवर असणारा हा पूल जो नदीच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या गावांना जोडला जात होता आणि त्यामुळेच इथे लोकांचा वावरही जास्त होता आणि हे ठिकाण तेव्हा गजबजलेलं असायचं. पण तो सुखाचा काळ जवळपास संपतच गेला. हळूहळू कोकणाच्या प्रगतीला वेग मिळाला. म्हणजे ज्या गोष्टींसाठी लोकांना काही अंतर दूर जावं लागत होतं ते आता सहज मिळू लागलं. त्यामुळे इथल्या भागाचं महत्वही कमीच झालं. चांगलं शिक्षण, चांगली नोकरी आणि अजून चांगलं आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याच्या नादात आमचा कोकणी माणूस मात्र शहराकडे गेला. आणि हो, फक्त गेलाच नाही तर आपल्या या कोकणातील गावाला मात्र हळूहळू जवळजवळ विसरूच लागला. त्यामुळे जर आज पाहिलं ना तर या गावातील बरीचशी घरं फक्त बंदच नाही तर मोडकळीस आलेली नजरेस पडतात. काही काळी गजबजलेलं हे गाव आज मात्र शांतपणे आपल्या माणसांच्या येण्याची वाट बघतंय. मी अशाच एका गावाची गोष्ट सांगतो. ते म्हणजेच संगमेश्वर तालुक्यातील शास्त्री नदीच्या काठावर वसलेलं शांत आणि खूप सारा निसर्गाचं वरदान लाभलेलं हे गाव आहे फुनगुस. हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर मी विशाल कांबळे पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे ते म्हणजेच आपल्या चॅनलवरती. आजचं गाव सुद्धा ते म्हणजे संगमेश्वर तालुक्यातील आहे. ते गाव असणार आहे ते म्हणजे फुनगुस. आणि आता मी जे मंदिर आहे पाठी जर बघू शकता, पुरातन मंदिर आहे. एक 100 वर्ष वगैरे क्रॉस केलेलं असं हे मंदिर आहे. ते म्हणजेच मानकेश्वर मंदिर. जर या मंदिराचा आजूबाजूचा परिसर बघितला खूप कमालीचं आणि सुंदर असं पुरातन मंदिर आहे. तर आपण आधी श्रीदेव मानकेश्वरांचं दर्शन घेणार आहोत आणि त्याच्यानंतर हे संपूर्ण आपण गाव व्हिजिट देणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नक्की सपोर्ट करा. मित्रांनो, या गावातील माणसं शहराकडे गेली असतील. गावचं स्वरूपही काळानुसार बदललं असेल. पण या गावातल्या काही जुन्या गोष्टी आजही तितक्याच जपल्या गेलेल्या आहेत. त्यापैकीच एक म्हणजे या गावातील सुंदर आणि पुरातन देवालय. त्यापैकी आज मी पाहिलेलं पहिलं सुंदर मंदिर ते म्हणजेच श्री मानकेश्वर मंदिर. लाकडी आणि कौलारू बांधकाम असलेलं हे मंदिर. हे मंदिर जर पाहिलं ना की आपल्याला जुन्या कोकणी गावांची आठवण झाल्याशिवाय राहतच नाही. आजही कोकणातील अनेक गावांमध्ये अशा प्रकारचे लाकडी आणि कौलारू मंदिरं पाहायला मिळतात. पण मित्रांनो, जसजसा काळ बदलतोय तसतसं गावही बदललंय आणि त्यासोबतच आपल्या पारंपरिक वास्तूही हळूहळू नाहीशा होत चाललंय. त्यामुळे कदाचित आपण ही मंदिरे जपली नाही तर भविष्यात अशी लाकडी आणि कौलारू देवळं फक्त आपल्या जुन्या आठवणींमध्येच राहतील. मित्रांनो, या मंदिरामध्ये जर पाहिलं तर गाभाऱ्यामध्ये शिवलिंग आहे आणि जर त्याचबरोबर समोरच्या भागामध्ये पाहिलं तर काही देवदेवतांच्या पाषाण स्वरूपातील मूर्ती पाहायला मिळतात. मंदिरातील हा पुरातन नंदी सुद्धा पाहायला मिळतो आणि विशेष म्हणजे मंदिराच्या समोरच्या बाजूला जर बाहेर पाहिलं तर अजून एक शिवलिंग आहे आणि या मंदिराचा लाकडी आणि हा कौलारू ढाचा बघितला
तर हा परिसर आणि मंदिराच्या आतला भाग खूप सुंदर आणि कमालीचा दिसतो. हे मंदिर आहे श्री मानकेश्वर देवालय. मित्रांनो, याच परिसरात अजून 3 सुंदर मंदिर आहेत. ती तीनही मंदिरं म्हणजेच या गावचे ग्रामदैवता असलेले श्री कुमजाई देवीचे ते मंदिर. त्यापैकी हे पहिलं मंदिर. आजूबाजूला हिरवगार शेत आणि त्या शेतांच्या मधोमध असणारे हे टुमदार मंदिर मनाला नक्कीच भावतं. आणि अगदी त्याच्याच खालच्या बाजूला जर पाहिलं तर हे दुसरं मंदिर. हे मंदिर विशेष वाटतं कारण कौलारू पद्धतीत आणि संपूर्ण लाकडात उभारलेलं हे मंदिर बाहेरून पाहिलं तरी खूप सुंदर दिसतं. पण मित्रांनो, मंदिरात प्रवेश केला की मन आणखीनच प्रसन्न होतं, कारण समोर या एका रांगेत उभ्या असलेल्या देवदेवतांच्या सुंदर मूर्त्या पाहतच राहावंसं वाटतं. मंदिराची रचना आणि त्यातील या मूर्त्यांचं सौंदर्य खरंच पाहण्यासारखं आहे. यानंतर आपण पुढे आलो ते या गावातील आणखी एका कोमजाई देवीच्या मंदिराजवळ. हे मंदिर अजूनच विशेष आहे कारण मिळालेल्या माहितीनुसार हे कोमजाई देवीचं मुख्य मंदिर आहे. मंदिर पुरातन आहे. त्याच्या बाजूला असलेल्या या विरगळ पाहिला तर लगेच लक्षात येतं या मंदिराचा आणि या परिसराचा इतिहास किती जुना आहे त्याची सुद्धा जाणीव होते. हे मंदिर आता साधारण तरी म्हणजे आमच्या माहितीनुसार हे कमीत कमी 150 वर्षाचं मंदिर आहे असं ऐकण्यामध्ये आहे. हे ज्यावेळी रिपेअर आम्ही केलं ना तेव्हा पण थोडंसं आम्हाला असं दिसलं आहे की जे पाया रचना वगैरे जी आहे ना ती खूप म्हणजे अशी आहे की जसं बांधकाम करतात ना तशी हे जवळजवळ एवढ्या अंतरावर झोपी आहेत. म्हणजे माझ्या उंचीचं खाली खोदलं मी दिसत नव्हतो. माझ्यावर कमीत कमी एक माणूस आणखीन झाला असता. एवढ्या उंचीचं खाली खोदकाम केलेलं आहे. हा नाही जास्ती म्हणजे माझ्या उंचीच्या खाली परत गेले म्हणजे विचार करा त्याच्यावर एक माणूस झाला असता. एवढं उंचीचं खोदकाम केलेलं आहे. तरी पण ही ह्याला ज्योती जी आहेत ना पूर्वजांची अशा मोठ्या जाड्या जांभ्या म्हणजे दगडाच्या पेट्या आहेत असं ते आहे. त्याच्यावरून मग नंतर कळलं आम्हाला की साधारण हे 150 वर्षाचं मंदिर आहे म्हणून समजलं. एक मानकेश्वराचं ते पुरातन. हा पुरातन ते. बरोबर. आणि हे तसं म्हटलं तर सोमेश्वर हे पुराण करताय त्याच्यानंतर ते झाले. अच्छा, इथे समोर आहे. हा तो इथे थोडासा काय असं झाल्यामुळे पूर्वजांच्या माहितीनुसार तो राईला तिकडे त्याचा उगम झालेला आहे. राई भातगाव. हा राई बोंडे. राई बोंडे. हा राईला त्याचं अस्तित्व तिथे आहे पण इथलं नाव इथलंच दिलंय त्याला. बरोबर. मग ते मंदिर आता तिकडे तिथे मंदिर बऱ्यापैकी बांधले अशा दीपमाळे वगैरे तो कार्यक्रम मोठा वगैरे करतात. समुद्र किनारी जायचं ते कोणते सोमेश्वर. सोमेश्वर. बरोबर. म्हणजे आणि शंकर. इथला आमचा निवेद वगैरे त्याला जायचा. आता लोक कोण न्यायला येत नाही त्याच्यामुळे नाही जात पण इथून अस्तित्व आमचं तिथे अजून नाव वगैरे आहे. इथली सर्वच मंदिरं इतकी सुंदर आणि जपून ठेवलेली आणि त्याच संदर्भात बोलता बोलता इथल्या आजही जिवंत असलेल्या रूढी परंपरा आणि इथलं साधं आणि सुंदर जीवनही थोडक्यात समजून घेता आलं. शिमगा झाल्यानंतर हे नागोबा आता हा जागर येईल रक्षाबंधनच्या आधी. तो रक्षाबंधनला म्हणजे समाप्ती आमच्याकडे. त्याच्यानंतर दिवाळी देवदिवाळी म्हणून येते तो एक कार्यक्रम असतो. अशा 3 तिथी ह्या बऱ्यापैकीच्या असतात. ते गाव लोक वगैरे असे मिळून थोडे मुंबईकर लोक वगैरे येऊन ते साजरे. शेती वगैरे काय. शेती आहे बऱ्यापैकी शेती आहे पण आता लोकांना ते हे अशी अवस्था आलेली आहे त्याच्यामुळं काय माकडं वांदर असल्या कारणाने ते नादुरुस्त करतात डुक्कर वगैरे सगळी. तरी पण मुख्य म्हणजे शेती कोणती घेतली जाते आपल्या. जास्ती शेती भात शेती आणि कुळीत वगैरे काय. कुळीत वगैरे होतो पण ह्या माकडांमुळे अजिबात आता लोकांनी या 2 वर्षात काहीच नाही केलं. म्हणजे त्रास माकडांचा. हा माकड वांदर आणि हे डुक्कर वगैरे रानडुक्कर वगैरे ह्यांचा खूप त्रास. लोकांना काहीच नाही मिळत अशी अवस्था झाली. माझा नेहमी गावातील प्रत्येक व्यक्तीला एक प्रश्न असतोच आणि हो तो असायलाच हवा की तुमचं गाव तुम्हाला तुमच्या नजरेतून कसं वाटतं. कारण खूप साऱ्या आठवणी असतातच ना. त्यामुळे खूप वेळा असं होतं की गावाबद्दल माहिती समजून घेता घेता अशी एखादी गोष्ट सुद्धा समजून जाते की ती गोष्ट आधी होती आणि आता मात्र अस्तित्वात नाही. जरी आता त्या गोष्टी अस्तित्वात नसल्या तरी सुद्धा त्यांच्या आठवणी मात्र नक्कीच जाग्या होतात. बाकी आता तुम्ही याच गावात म्हणजे आता राहण्याचे मोठे झालात तर तुम्हाला ओव्हरऑल तुमचं गाव कसं वाटतं.
गाव म्हणजे काय आता हाय असंच हे आहे म्हणजे साधारण म्हणजे हाय आता बऱ्यापैकी आहे. म्हणजे निसर्ग वगैरे आहे आहे चांगला. निसर्गाच्या अर्थ म्हणजे इथलं म्हणजे जे लोकांना निसर्गाच्या बाबतीत म्हणजे हे गाव म्हणजे तसं खूप आहे आणि पहिलं म्हणजे एक नंबरला हे गाव होतं. बरं. पण काही दृष्टिकोनातून या मंत्र्यांच्या ह्याच्यामुळे हे गाव मागासलं आता परत नाही तर म्हणजे एवढं नव्हतं फॉर्मला होतं म्हणजे सुविधा. पंचकृषीची लोक तिथे बाजार वगैरे भरला जायचा हा ब्रिजच्या तिथे बोट लागायची हा तिथे धक्का वगैरे बांधलेले आहे परिसर व्यवस्थित आहे तिथे हा सर्व अस्तित्व आहे तिथे बाजार भरायचा तिथे. मोठा बाजार जंक्शन बाजार असायचा तरी आता किती काळ वाटला असेल की बाजार नाही भरत? तरी जर नाही म्हटलं तरी ती होय ती एक 30-35 वर्ष झालीच 30-35 वर्षानंतर हे बदल होत गेलाय. हा बदल म्हणजे बहुतेक आता हे संगमेश्वरचा ब्रिज वगैरे झाला लोकांना हे येणं जाणं मग तिकडे आता तो मोठा बाजार भरायला नाही तर हा एक नंबर म्हणजे ह्या पंचकृषीची लोक चालत ह्या पायवाटा होता इकडून छोट्या छोट्या त्या रस्त्याने हा बाजाराला यायचे लोक संध्याकाळी जेवणाचे डबे सांगा ते घेऊन त्या रस्त्याला असे लावलेले असायचे आमच्या आठवणी लहानपणी. पुढे गावात फिरत असताना अजून एक सुंदर गोष्ट अनुभवायला मिळाली. ती म्हणजे या गावाच्या बाजूच्या गावात सुरू असलेली ही चिखल नांगरणी स्पर्धा. सध्याची परिस्थिती पाहता ही स्पर्धा खूप महत्वाची वाटते, कारण अशाच उपक्रमांमुळे गाव आणि गावातील लोकांचं मातीशी आणि शेतीशी असलेलं नातं आणखी घट्ट होतं. या नात्याला जोडणारा एक महत्वाचा भाग म्हणजे कोकणातील प्रत्येक शेतकऱ्याने आजही जपून ठेवलेली शेतकरी राजाची खरी संपत्ती म्हणजे त्याच्या गोट्यामध्ये असणारी गाई गुरं. आजचा तरुण वर्ग हळूहळू शेती आणि गाई गुरांपासून दुरावत चाललाय, पण अशा स्पर्धा आणि उपक्रमांच्या माध्यमातून त्यांना पुन्हा आपल्या मातीची, शेतीची आणि या परंपरांची ओढ निर्माण होऊ शकते. आणि कदाचित याच निमित्ताने हा तरुण वर्ग पुन्हा एकदा शेतीकडे वळू शकतो. म्हणून ही चिखल नांगरणी स्पर्धा खूप महत्वाची वाटते. तुम्ही गावापासून कितीही दूर गेला, कितीही वर्ष शहरात राहिला, तरी तुमचं गाव आजही तिथेच आहे. तुमच्या परत येण्याची वाट बघते. तुमच्या बालपणीच्या आठवणी, त्या वाटा, ती माणसं, ती शेतं आणि त्या मातीचा सुगंध आजही या गावात कुठेतरी तसाच रमलेला आहे. काही गोष्टी बदलणं ही काळाची गरज आहे आणि त्या बदलाला आपण काही थांबवू शकत नाही. पण आपल्या गावात आजही जे काही उरलंय, जे आपल्या पूर्वजांनी एवढ्या वर्षात जपून ठेवलंय, ते मात्र जपण्याची जबाबदारी आपलीच आहे. आजही या गावातील मागे असणारी आपली माणसं, आपल्या रूढी परंपरा, आपली शेती, आपली संस्कृती आणि आपल्या गावची ओळख जपण्यासाठी धडपडत आहेत. पण आता फक्त जपून ठेवणं पुरेसं नाही, तर हे सगळं पुढच्या पिढीपर्यंत घेऊन जाण्याची वेळ आली. नाहीतर एक दिवस असा येईल की आपणच आपल्या गावापासून इतके दूर जाऊ की आपल्याच गावात आपण परके होऊन जाऊ. मित्रांनो, तुम्हाला हा माझा प्रवास मनापासून आवडला असेल तर नक्की सपोर्ट करा. व्हिडिओला लाईक करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि आपल्या मित्रांना आणि गावापासून दूर गेलेल्या आपल्या प्रत्येक कोकणवासियांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका सुंदर गावाच्या सुंदर प्रवासात. तोपर्यंत गाव जपा आणि गाव जगा.